morning students. Now here we will also discuss about the valuation of shares. How to find out the fair value of the shares. आता या ठिकाणी आपण फेअर व्हॅल्यू ऑफ शेअर्स या ठिकाणी पाहणार आहोत. फेअर व्हॅल्यू ऑफ शेअरचा फॉर्म्युला काय तर फेअर व्हॅल्यू ऑफ शेअर इज इक्वल टू intrinsic value plus yield value divided by 2. Then problem on fair value method. आता प्रॉब्लेम ऑन फेअर व्हॅल्यू मेथड या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा प्रॉब्लेम आहे तो आपण पाहणार आहोत. तर यामध्ये इन्फॉर्मेशन काय आहे बघा. फायनल अकाउंट्स ऑफ न्यू लिमिटेड as on 31st March 2020 revealed that means revealed म्हणण्यापेक्षा other necessary information is given below. त्यामध्ये पहिलं शेअर कॅपिटल फुल्ली पेड शेअर, त्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे. फर्स्ट पॉईंट आपल्याला दिलेला आहे. फर्स्ट पॉईंट शेअर कॅपिटल इन ब्रॅकेट फुल्ली पेडचा अर्थ काय तर फुल्ली पेड ऑल द अमाऊंट्स आर ऑल्सो पेड बाय द शेअर होल्डर्स. जी काय फेस व्हॅल्यू असेल तिची अमाऊंट किती आहे तर इक्विटी शेअर्स किती आहेत 10,000 इक्विटी शेअर्स ऑफ रुपीज 10 each. त्यानंतर सेकंड पॉईंट सांगितलेला आहे 12% प्रेफरन्स शेअर्स 12% प्रेफरन्स शेअर्स त्यामध्ये किती आहेत तर 20,000 प्रेफरन्स शेअर्स आहेत ऑफ रुपीज 50 each, म्हणजे एका शेअरची किंमत आहे 50 रुपये. त्यानंतर थर्ड पॉईंट सांगितलेला आहे. थर्ड पॉईंट्स आर ऑल्सो गिवन. रिझर्व अँड सरप्लस रुपीज 1,50,000. रिझर्व अँड सरप्लस रुपीज 1,50,000 is given. Then 4 points are also given in this particular problem. Reserve and surplus. And the preliminary expenses rupees 30,000. Preliminary expenses rupees 30,000. Then fifth point, the valuation of assets that means under value of assets by rupees 2,50,000. Then sixth number point,
average profit before tax for past 3 years. Average profit before tax of past 3 years was rupees 5 lakh, and tax applicable to at the rate 50%. Tax applicable to at the rate 50%. Then next point are also given in this particular problem. It is anticipated that due to favorable market condition, pre-tax profit, that means profit before tax, due to the favorable market condition, profit before tax will increase by 20%. And last point is equity shareholders expect a return at 15%. Then calculate fair value of shares. आता या ठिकाणी आपण फेअर व्हॅल्यू ऑफ शेअर्स त्या कंपनीची काढणार आहोत. न्यू कंपनी लिमिटेडची फेअर व्हॅल्यू ऑफ शेअर्स या ठिकाणी काढणार आहोत. त्यासाठी आपण इन्फॉर्मेशन या ठिकाणी रीड करूयात. गिवन इन्फॉर्मेशन या ठिकाणी बॅलन्स शीट दिलेली नाही, परंतु आपणाला इथं इंट्रिसिक व्हॅल्यू काय करायचे, फाइंड आउट करायची. आता ती कशी फाइंड आउट करायची, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर इंट्रिसिक व्हॅल्यू काढत असताना आपल्याला ॲग्रीड व्हॅल्यूज ऑफ असेट्स मायनस ॲग्रीड व्हॅल्यूज ऑफ लायबिलिटीज केल्यानंतर नेट असेट मिळते. ती नेट असेट असेल, ती नेट असेट या ठिकाणी मिळाल्यानंतर त्याला डिवायडेड बाय नंबर ऑफ इक्विटी शेअर्स हे या ठिकाणी केल्यानंतर मग आपल्याला ती इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर असेल, ती इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर हे या ठिकाणी मिळेल. मग त्यासाठी काय, तर त्यासाठी इन्फॉर्मेशन दिलेली असेल, आपल्याला रीड करावे लागेल. शेअर कॅपिटल फुल्ली इक्विटी शेअर्स किती आहेत, 10,000 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 इच. त्याची अमाऊंट येते या ठिकाणी 10 लाख. त्यानंतर त्याच्यामध्ये 12% प्रेफरन्स शेअर्स आहेत, रिझर्व्ह अँड सरप्लस आहे, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आहेत. त्यानंतर अंडर व्हॅल्यूड ऑफ असेट्स बाय ₹2,50,000 आहे. ॲव्हरेज प्रॉफिट दिलेला आहे बिफोर टॅक्स फॉर द पास्ट 3 इयर्स. त्याचा टॅक्स रेट दिलेला आहे आणि अँटिसिपेटेड या ठिकाणी एक कंडिशन सांगितलेली आहे. काय कंडिशन, तर फेवरेबल मार्केट कंडिशन असल्यामुळं जो प्रॉफिट असेल तो प्रॉफिट या ठिकाणी 20% इन्क्रीज झालेला आहे. आणि इक्विटी शेअर्स असतील तर इक्विटी शेअर होल्डर्सचा एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न काय या ठिकाणी
15% या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यामध्ये मग पहिल्यांदा या ठिकाणी आपण काय काढणार आहोत, इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर्स, म्हणजे इन द बुक्स ऑफ न्यू लिमिटेड calculation of intrinsic value of share, in the books of new limited, calculation of intrinsic value of share. The intrinsic value of shares काढत असताना इथं आपल्याला मी काय सांगितलं होतं की आपल्याला ॲग्रीड व्हॅल्यूज ऑफ असेट्स मायनस ॲग्रीड व्हॅल्यूज ऑफ लायबिलिटीज, त्याच्यावरून आपण काय काढतो, नेट असेट किंवा नेट वर्थ काढतो. परंतु इथं प्रॉब्लेम जरा वेगळा आहे, वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. मग आता इथं आपल्याला काय काढावं लागेल, तर इथं या ठिकाणी नेट असेट्स अवेलेबल टू इक्विटी शेअर काढावं लागेल. इथं ते कसे काढायचं, तर त्या ठिकाणी या पद्धतीने काढूया. कशा पद्धतीनं, तर पहिल्यांदा आपण काय घेणार, इक्विटी शेअर्स, प्रेफरन्स शेअर्स, रिझर्व्ह अँड सरप्लस, ज्यामधून लेस तुमचं प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस आपण लेस करणार. अंडर व्हॅल्यूड असेल असेट तर ती या ठिकाणी ॲड करणार, कारण अंडर व्हॅल्यूड आहे त्या असेटची व्हॅल्यू या ठिकाणी वाढलेली असताना तेवढी अमाऊंट या ठिकाणी आपण ॲड करणार. आणि त्याच्यामधून लेस या ठिकाणी प्रेफरन्स शेअर्स कॅपिटल केलं की आपल्याला नेट असेट अवेलेबल टू द इक्विटी शेअर मिळेल. म्हणजेच या ठिकाणी काय बघा, तर नेट असेट्समध्ये या ठिकाणी काय, तर प्रॉफिट अवेलेबल टू द इक्विटी शेअर होल्डर्स. आता ज्यावेळेस प्रॉफिटचा मुद्दा येतो त्यावेळेस वेगळ्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन असते. आता इथं आपल्याला नेट असेट्स काढायचे, नेट असेट्स. मग आता नेट असेट्स या ठिकाणी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय येणार, तर या ठिकाणी शेअर कॅपिटल, म्हणजे पहिल्यांदा काय घेणार आपण, ते कसं काढायचे, तर या ठिकाणी आपण ते पाहूयात. तर पहिला कॅल्क्युलेशन ऑफ इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर, त्याचा फॉर्म्युला काय, तर इंट्रिसिक व्हॅल्यू इज इक्वल टू नेट असेट्स अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स, नेट असेट्स अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स divided by number of equity shares, या ठिकाणी पहिल्यांदा आपण कॅल्क्युलेशन ऑफ नेट असेट्स या ठिकाणी फाइंड आउट करणार आहोत. कॅल्क्युलेशन ऑफ नेट असेट्स ते कशा काढायच्या, तर या ठिकाणी जो काही प्रॉफिट असेल, जो काही रिझर्व असेल, त्याच्यावर या ठिकाणी क्लेम कोणाचा आहे, ओनरचा आहे. म्हणजे या ठिकाणी प्रॉफिट किंवा तुमचं एनी रिझर्व असेल तो सुद्धा या ठिकाणी आपण कन्सिडर करणार. कॅल्क्युलेशन ऑफ नेट असेट, मग त्यामध्ये पर्टिक्युलर्स आणि सेकंड पॉईंट काय येणार आहे, रुपीज. त्यामध्ये पहिल्यांदा इक्विटी शेअर्स, त्याची अमाऊंट येईल, इन ब्रॅकेट मी लिहितो 10,000 शेअर्स आहेत इंटू ₹10 फुल्ली फेड आहेत. मग अमाऊंट कॉलममध्ये येईल त्याची अमाऊंट 10 लाख, अमाऊंट कॉलममध्ये 10 लाख. त्यानंतर प्रेफरन्स शेअर्स त्याची अमाऊंट या ठिकाणी 20,000 प्रेफरन्स शेअर्स आहेत, 20,000 प्रेफरन्स शेअर्स आहेत इंटू ₹50, त्याची सुद्धा अमाऊंट किती येईल, 10 लाख. त्यानंतर रिझर्व अँड सरप्लस, त्याची या ठिकाणी अमाऊंट येईल 1,50,000. त्यानंतर
त्याच्यामधून लेस किंवा त्याच्यामध्ये ॲड या ठिकाणी आपण करूयात. ॲड काय करणार, त्यामध्ये प्लस अंडर व्हॅल्यूड असेट. अंडर व्हॅल्यूड असेट म्हणजेच काय, असेटची जी व्हॅल्यू असेल ती व्हॅल्यू या ठिकाणी कमी दाखवली असेल ती ॲडजस्ट करावी लागेल, म्हणजे ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करावी लागेल. त्यानंतर त्याच्यामधून लेस प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस. लेस काय करणार आपण, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस. प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस 30,000. प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस 30,000. त्यामधून लेस आता इक्विटी शेअरचं काढायचे, म्हणजे या ठिकाणी काय करावं लागेल. आता इथपर्यंत आपण या ठिकाणी पॉईंट पाहूयात. मग इथपर्यंत जे या ठिकाणी ती अमाऊंट येते, ती अमाऊंट किती येते, तर या ठिकाणी 10, 10, 10, 20, 21, 50, 21, 50 आणि हे 21, 50, 22, 23, 24. 24मधून 30 मायनस म्हणजे 23,70,000 म्हणजे 23,70,000 ही आली या ठिकाणी अमाऊंट. आता ह्याच्यामध्ये आपण प्रेफरन्स शेअरसुद्धा काय केलेले आहेत, विचारात घेतलेले आहेत. ह्याच्यामधून जर आपण प्रेफरन्स शेअरची अमाऊंट लेस केली की आपल्याला काय मिळणार आहे, लेस प्रेफरन्स शेअर्स किती अमाऊंट त्याची प्रेफरन्स शेअरची, 10 लाख. की आपल्याला काय मिळेल, नेट असेट्स अवेलेबल फॉर इक्विटी शेअरहोल्डर्स अमाऊंट येईल ती 13,70,000. म्हणजे या पद्धतीनं हा प्रॉब्लेम आपल्याला सोडवावा लागेल. म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं असेल, ज्यावेळेस आपण नेट असेट्स अवेलेबल फॉर इक्विटी शेअर फाइंड आउट करतो, त्यामध्ये काय बघा, तर त्यामध्ये प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण या ठिकाणी असेट असेल ते असेट्स म्हणजे साधं सोपं याच्यामध्ये लॉजिक आहे. जे पैसे असतील ते पैसे कशा ना कशा कोणत्या ना कोणत्या असेटमध्ये इन्व्हेस्ट केले असतील, हे साधं सोपं लॉजिक आहे. म्हणजे ज्यावेळेस कंपनीकडे इक्विटी शेअरच्या माध्यमातून पैसे येतात, ते पैसे कंपनी असेट्स खरेदी करण्यासाठी वापरते. मग आता त्याच्यामधल्या फिक्टिशियस असेट्स असतील ते आपल्याला मायनस करावे लागतील. फिक्टिशियस असेट्स म्हणजे काय, तर आता या ठिकाणी प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस असेल तो मायनस करावा लागेल. डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ शेअर्स असेल, डिस्काउंट ऑन इश्यू ऑफ डिबेंचर असेल ते मायनस करावं लागेल. असेटचं अंडर व्हॅल्यूड आहे, ओव्हर व्हॅल्यूड आहे, ते आपल्याला अमाऊंट ॲडजस्ट करावे लागेल. त्याचबरोबर इक्विटी शेअर, प्रेफरन्स शेअर्स. आता इथं व्हॅल्युएशन ऑफ शेअर्समध्ये आपण हे काढत असताना प्रेफरन्स शेअर्स असेल, इक्विटी शेअर्स असेल, त्याची या ठिकाणी बेरीज करतोय. आणि लेस करत असताना फक्त इथं आपण नेट असेट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर्स असेल म्हणून ते प्रेफरन्स शेअर्स मायनस केले. मग इथं डिबेंचर्स असतं तर सुरुवातीला आपण डिबेंचर्स घेतलं असतं आणि नंतर ते काय केलं असते, डिबेंचर खाली मायनस केले असते. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला ते अमाऊंट नेट असेट्स अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स या ठिकाणी मिळेल. म्हणजे साधं सोपं लॉजिक आहे. तर साधं सोपं लॉजिक जेवढी आपली टोटल लायबिलिटी साईड असेल, म्हणजे त्या ठिकाणी काय, तर या ठिकाणी प्रॉब्लेममध्ये बघा, प्रॉब्लेममध्ये काय काय दिलेलं आहे हे व्यवस्थित आपल्याला पाहावं लागेल. म्हणजे काही ठिकाणी शेअर कॅपिटल, इक्विटी शेअर्स, प्रेफरन्स शेअर्स, रिझर्व्ह अँड सरप्लस, प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस, अंडर व्हॅल्यूड ऑफ असेट्स, हे 4 पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. 4 ते 5 पॉईंट. मग ह्या सगळ्यांची या ठिकाणी आपण काय केले, सर्व पॉईंट आपण कन्सिडर केले. आता त्या ठिकाणी प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस असेट्स, फिक्टिशियस असेट आहे मायनस केली. अंडर व्हॅल्यूड ऑफ असेट्स म्हणजे याचं काय झालं, तर या ठिकाणी ती असेट्स 2,50,000 काय केलेले मायनस, या ठिकाणी अंडर व्हॅल्यूड म्हणजेच या ठिकाणी त्याची किंमत कमी दाखवलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल, ते करेक्शन करावं लागेल. मग ते करेक्शन करत असताना ती असेट असेल, ती असेट काय करावे लागेल, या ठिकाणी प्रामुख्यानं ती आपणाला 2,50,000 इथं आपणाला विचारात घ्यावे लागतील. म्हणजे अशा पद्धतीनं हे या ठिकाणी नेट असेट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स 13,70,000 आलं. आता आपण इंट्रिसिक व्हॅल्यू काढू शकतो. कुठली, इंट्रिसिक
व्हॅल्यू ऑफ शेअर, इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर इज इक्वल टू नेट assets available for equity shareholders divided by number of equity shares. आता इथं इंट्रिसिक व्हॅल्यू काढत असताना आपल्याला माहीत आहे नेट असेट अवेलेबल टू इक्विटी शेअर होल्डर्स किती आहे 13,70,000 डिवायडेड बाय नंबर ऑफ इक्विटी शेअर्स किती आहेत 1 लाख. आय थिंक सो 1 लाख आहेत का किती आहेत प्रॉब्लेममध्ये 1 लाख इक्विटी शेअर्स आहेत. 1 लाख इक्विटी शेअर्स 1 लाख इक्विटी शेअर्स आहेत डिवायडेड बाय 1 लाख इज इक्वल टू रुपीज 13.70 किंवा 13.7 पर शेअर. हे आलं इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर. ही काय आली इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर्स. विद्यार्थी मित्रांनो इक्विटी शेअर्सची या ठिकाणी आपण इंट्रिसिक व्हॅल्यू ऑफ शेअर्स काढलं. आता इथं 1 लाख इक्विटी शेअर्स ऑफ ₹100 इच अँड 20,000 प्रेफरन्स शेअर्स ऑफ ₹50 इच. त्याच्या प्रत्येकाचं इक्विटी शेअरचं सुद्धा 10 लाख आणि प्रेफरन्स शेअरचं सुद्धा 10 लाख या ठिकाणी कॅपिटल आहे. प्रेफरन्स शेअर कॅपिटल आणि इक्विटी शेअर कॅपिटल. अशा पद्धतीनं आपण इंट्रिसिक व्हॅल्यू काढल्यानंतर सेकंड जे काय आपल्याला काढायचे ते काय काढायचे तर आपणाला या ठिकाणी यील्ड व्हॅल्यू मेथडनुसार आपणाला त्या शेअरचं व्हॅल्युएशन काढावं लागेल. म्हणजे यील्ड व्हॅल्यू इज इक्वल टू त्याचा फॉर्म्युला काय तर पहिल्यांदा या ठिकाणी आपणाला स्टेप नंबर फर्स्टमध्ये नेट प्रॉफिट अवेलेबल टू द इक्विटी शेअर होल्डर्स. त्याच्यामधून आपल्याला काय काढावं लागेल एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न डिवायडेड बाय आता यील्ड व्हॅल्यू मेथडचा फॉर्म्युला काय तर एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न डिवायडेड बाय नॉर्मल रेट ऑफ रिटर्न into paid up value of share. मग या ठिकाणी आपल्याला काय काढावं लागेल एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न या ठिकाणी काढावं लागेल. एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू मग हा एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न कसा काढायचा तर एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्नचा फॉर्म्युला नेट प्रॉफिट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर्स डिवायडेड बाय इक्विटी शेअर कॅपिटल. त्यामध्ये पेडअप हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे इंटू 100. मग इथं आपल्याला पहिल्यांदा काय काढावं लागेल नेट प्रॉफिट अवेलेबल टू इक्विटी शेअर होल्डर्स. म्हणजे फर्स्ट नेट प्रॉफिट अवेलेबल टू इक्विटी शेअर्स ते कसं काढणार तर आपल्याला दिलेलं आहे प्रॉफिट बिफोर टॅक्स किती दिलेला आहे प्रॉफिट बिफोर टॅक्स इज गिवन ₹5 लाख इज गिवन. तो किती दिलेला आहे 5 लाख रुपये दिलेला आहे प्रॉफिट बिफोर टॅक्स. त्याच्यामध्ये प्रॉफिट बिफोर टॅक्स म्हणजे काय टॅक्स कॅल्क्युलेट करण्यापूर्वीचा काय तो प्रॉफिट आहे. मग त्याच्यामधून टॅक्स मायनस केला की आपल्याला काय मिळेल तर आपल्याला या ठिकाणी
त्याच्यामधून लेस केल्यानंतर टॅक्स. आता या ठिकाणी इथं एक आणखी एक ॲडजस्टमेंट काय करावी लागेल, तर ज्यावेळेस तुमचं प्रॉफिट असेल तो प्रॉफिट वाढणार असेल किंवा कमी होणार असेल तो ॲडजस्ट करावा लागेल. इथे एक सांगितलेलं ॲडजस्टमेंट काय सांगितलेलं आहे, तर ड्यू टू द फेवरेबल मार्केट कंडिशन द प्रॉफिट बिफोर टॅक्स विल बी इन्क्रीज्ड बाय 20%. तर 20% काय झालेलं आहे, इन्क्रीज झालेला आहे. म्हणजे तो काय करावा लागेल आपल्याला इथं ॲड करावा लागेल. त्यामध्ये ॲड increase in 20% profit, increase in 20% प्रॉफिट. आता किती प्रॉफिट इन्क्रीज होईल, 5 लाखच्या 20% मध्ये किती आलं ते 1 लाख रुपीज. 1 लाख हा काय झाला प्रॉफिट. आता या ठिकाणी काय म्हणणार, प्रॉफिट बिफोर टॅक्स टोटल अमाऊंट येणार 6 लाख, 6 लाख अमाऊंट आली. आता ह्या 6 लाखामधून आपण लेस काय करणार, तर लेस टॅक्स किती आहे तो 50% आहे. 50% म्हणल्यानंतर 6 लाखच्या 50% किती आला तो 3 लाख. 3 लाख काय करणार आपण मायनस करणार. मग येणारी जे काय अमाऊंट असेल ती आली प्रॉफिट आफ्टर टॅक्स. प्रॉफिट आफ्टर टॅक्स किती आला 3 लाख. त्याच्यामधून लेस ट्रान्सफर टू जनरल रिझर्व वगैरे असेल तर तो, नाहीतर मग लेस प्रेफरन्स डिव्हिडंड. आता प्रेफरन्स डिव्हिडंड किती येणार, तर 12% या ठिकाणी 12% प्रेफरन्स शेअर्स आहेत. म्हणजे 10 लाखाच्या 12% म्हणजे किती आलं 1,20,000. ही अमाऊंट कशी आली, तर मी इथं या ठिकाणी लिहितो इन ब्रॅकेट 10 लाख इंटू 12%. 10 लाख इंटू 12%. आता तो प्रेफरन्सेस डिव्हिडंड मायनस केल्यानंतर जो प्रॉफिट असेल त्याला काय म्हणणार मग, प्रॉफिट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स. ती अमाऊंट येते 1,80,000 मायनस करून अमाऊंट प्रॉफिट किती आला 1,80,000. आता इथं आपल्याला काय काढायचं आहे, एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न. मग एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न, एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू, आता काय काढणारा फॉर्म्युला काय, नेट प्रॉफिट अवेलेबल फॉर इक्विटी शेअर होल्डर्स 1,80,000 डिवायडेड बाय पेड अप इक्विटी शेअर कॅपिटल. पेड अप इक्विटी शेअर कॅपिटल किती आहे 10 लाख, 10 लाख आहे, इंटू 100. एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न किती आला, एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न इज इक्वल टू 18%. आय थिंक सो 18% येईल. किती आला 18% आला. त्याचबरोबर नॉर्मल रेट ऑफ रिटर्न प्रॉब्लेममध्ये दिलेला आहे. नॉर्मल रेट ऑफ रिटर्न आर ऑल्सो गिवन इन टू द प्रॉब्लेम. तो किती दिलेला आहे 15% आहे. आय थिंक सो नॉर्मल रेट ऑफ रिटर्न, दॅट मीन इक्विटी शेअर्स आर ऑल्सो एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न ॲट 15%. तो किती दिलेला आहे नॉर्मल रेट ऑफ रिटर्न 15% दिलेला आहे. त्यानंतर पेड अप व्हॅल्यू ऑफ शेअर, पेड अप व्हॅल्यू ऑफ शेअर किती आहे इज इक्वल टू ₹10 असेल. ₹10 फॉर्म्युल्यामध्ये इन्सर्ट करा. यील्ड व्हॅल्यू इज इक्वल टू फॉर्म्युला काय, एक्सपेक्टेड रेट ऑफ रिटर्न 18/15 that means 18 divided by 15 into 10 is equal to, ते किती येतं आहे, यील्ड व्हॅल्यू ऑफ
शेअर इज इक्वल टू ₹12 पर शेअर. आणि फेअर व्हॅल्यू कशी काढायची, तर फेअर व्हॅल्यू इज इक्वल टू इंट्रिसिक व्हॅल्यू. इंट्रिसिक व्हॅल्यू किती आहे, 13.70 असेल किंवा 13.7 प्लस इल व्हॅल्यू किती आहे, ₹12 डिवायडेड बाय 2. म्हणजे फेअर व्हॅल्यू इज इक्वल टू 12.85. किती आलं, 12.85 पर शेअर. अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम आपला काय झाला, पूर्ण झालेला आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण याचं पुन्हा या ठिकाणी या प्रॉब्लेमचं ॲनालिसिस या ठिकाणी पाहणार आहोत. एक्सप्लेनेशनसुद्धा या प्रॉब्लेमचं नेक्स्ट लेक्चरला आपल्या या ठिकाणी होईल. म्हणजे अशा पद्धतीनं हा आपला प्रॉब्लेम असेल, तो प्रॉब्लेम या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. कुठला प्रॉब्लेम, कॅल्क्युलेशन ऑफ फेअर व्हॅल्यू ऑफ शेअर्स by given the additional information. That means the balance sheet is not given into the problem. म्हणजे प्रॉब्लेममध्ये जर बॅलन्स शीट दिली नसेल तर त्याच्यावरून आपण फेअर व्हॅल्यू कशी काढायची, हा या ठिकाणी प्रॉब्लेम आपण घेतलेला आहे. नेक्स्ट लेक्चरला ह्या प्रॉब्लेमचं एक्सप्लेनेशन, ही कुठून अमाऊंट आली, ती का घ्यायची, याचं एक्सप्लेनेशन नेक्स्ट लेक्चरला या ठिकाणी केलं जाईल. थँक्यू व्हेरी मच.